मित्रांनो, मी डॉक्टर संदीप आसे जपानमध्ये. आम्ही इथे आलो आहोत कायरोप्रॅक्टिस स्किल शिकण्यासाठी, ॲडव्हान्स कायरोप्रॅक्टिकचं नॉलेज मिळवण्यासाठी. मी माझं DSC कायरोप्रॅक्टिक 3 वर्षाचा कोर्स इथे कंप्लीट करत आहो यावर्षी. भारतामध्ये जे कायरोप्रॅक्टिकचं मार्केटिंग झालं आहे ते अतिशय चुकीच्या पद्धतीने झालं आहे. क्रॅकिंग साऊंड काढणं म्हणजेच कायरोप्रॅक्टिक. जेवढे क्रॅकिंग साऊंड जास्त येतील तेवढं मनुष्य रिलॅक्स होतो असं आपल्याकडे संबोधलं जातं. पण मी जपानच्या बऱ्याच कायरोप्रॅक्टिक क्लिनिकमध्ये व्हिजिट केली. ते लोक अक्षरशः एकच जॉईंटला मॅन्युप्युलेट करतात, अख्ख्या पूर्ण स्पाईनमध्ये एकच आवाज काढतात, पण पूर्ण बॉडीला रिलीफ भेटतो, फरक पडतो. यांचा मुख्य भर असतो का स्पाईनचा ॲनालिसिस करणं, त्याचा अभ्यास करणं. ते अभ्यास अर्धा तास करतात आणि 5 मिनटं 10 मिनटं ट्रीटमेंट देतात. आपल्याकडं कोणत्याही प्रकारचा अभ्यास न करता लोक ट्रीटमेंट देतात आणि चुकी करून बोलतात. अक्षरशः हाय व्होल्टेज शॉक देणं किंवा जोरात फोर्सफुली बोन्सला प्रेस करणं, याच्यामुळे काय होऊ शकतं, छोट्या छोट्या स्पाईनर डॅमेज होऊ शकतात. छोटे फॅशेस जॉईंट असतात स्पाईनमध्ये, ते कुठे क्रॅक होऊ शकतं. त्यांनी लाँग टाईम इंजुरी तुम्हाला होतात. आपल्या भारतामधल्या लोकांना माझं आव्हान आहे, तुम्ही चांगली गोष्ट अनुभवा, चांगली गोष्ट आम्ही तुमच्यासाठी आणणार आहोत जपानमधून भारतामध्ये. आमचे पुणे, नाशिकमध्ये ब्रांचेस आहेत, मुंबईत पण आमची ब्रांच होते. त्याच्यामुळं कोणी तुम्हाला फसवत असेल तर वेळेत जागृत व्हा.